वाजे वाजायचे बस. काटतोय का गाणं? दिला सोपा ते ना कोणता कोणता? आणि ते काढते ते मामा अशा आता वेगळा ते पेरा तो आता चांगला चांगले कट करे हां सिरा दिले 10 वर गेले की काढतो साठी आता सुरू खैर रे गाडी हमारे चल यार मसाचे कम मारती शना मारती ठंडा बहुत है असं मला काय राहू बस ना सर तुला बाटे बंद नका बघून ये बंद दादा ते बे कट की हां सर दादा कट की हां अरे बच्चे सर म्हणजे पास बेरिंग वरला गाडी काटे की म्या छोड़ बेरिंग मध्ये पुन्हा दादा पुन्हा उभा सा ले रे आपचं खाली बस बस
Dapat nama dia pasal aku. Wei bang, aku tanya lu. AC lugar वाले AC lo está Dios. Anda di daerah masih tak apa sih nanti masih tahu karena biasa ya. Betul kan? Nah, situ sih kan ada tahu saya biasa sih. Gue yang pasal ada. Kalau salah awal bawa kan lo. Masih ya. Dapat pernah kerja mau deh. Bawa. Ah, Zeus. Wah bawa tuh dapat kerja cal kerja bakat sih bakat. Terus terang. ولا فوز بس ولا لا Tu se sarà una stava. الناس راه 17 هذه لا فوز غلط في اللجنه Kita perlu lagi ada di satu.
ते माहिती आहे. गाडी रचलो मग माझ्या दादाला माझ्या पत्रात झालं की हो मला नाही की तुम्ही म्हणजे आता माझं तरी येईल मग साडे 9 जरा पास येणार राहू आता मोबाईल पाहिजे लाडू महाकाळून 2000 कोण आहे 600 काम उभे राहू 2 अंदाजे 15